भाड्याचं घर आहे। जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते। दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का। क्या भरोसा है इतना मासूम हो जाएगा तो, इतना मजबूर हो जाएगा तो, छोड़कर अपनी ऊंची हवेली एक पल में बदलना पड़ेगा। घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, त्यासाठी सावध व्हायचं आहे। जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भगवंताची प्राप्ती फक्त संतांच्या संगतीमुळे। ज्या भगवंताला प्राप्त केलंय, ज्या भगवंताला जोडले, त्याला संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी। संपुष्ट म्हणजे आतल्यात हृदयाची पेटी करायची, हृदयात देवाला साठवलं पहा कोणी। हृदय बंदी खान केला आत विठ्ठल हो धरीला। माईक घेऊन तिकडे येऊ कोणी तुमच्यात। चालू चालू विठ्ठल विठ्ठल। एक काम करू आपण, एकदा मावशा भजन करू। तुम्ही सगळ्यांनी एकदा भजन करायचं, मी पुढे म्हणते, सगळ्यांनी माझ्या पाठीमागं। तोपर्यंत पुरुष मंडळ तुम्ही खाकरून खुकरून घशाला धार लावा। महिला मंडळ म्हणताना डोक्यावर पदर घ्या, माई एकदा एकदा पदर घ्या डोक्यावर। भजन झालं की काढून टाका परत, पण पदर घ्या। हा सगळ्यांनी जोरात म्हणायचंय।